नमस्कार, IFN मराठीवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। बेल आयकॉन क्लिक केल्यावर तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपीचे म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट मिळणार आहेत। मी आज तुम्हाला दाखवणार आहे कॉर्न कॅप्सिकम भाजी म्हणजे व्हेजिटेबल। कारण आपण कॅप्सिकमच्या भाज्या खायला निघत नाहीत आणि ती आपल्याला खावीशी वाटते पण आपल्याला आवडत नाही। तर सुरुवात करूया कॉर्न कॅप्सिकम भाजी। गॅस सुरू करूया। तेल घेऊया 2 टेबलस्पून। तेल गरम होऊन द्यायचंय। आता आपण इथे घालूया 1 टेबलस्पून लसूण क्रश केलेला। त्यानंतर 1 टीस्पून राई। राई तडतडून द्यायची आहे। आता आपण त्यात घालूया 1 बारीक चिरलेला कांदा, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 1 कप आपण कॉर्न घेतलेले इकडे कच्चेच घेतलेत ते घालूया आणि आता हे छानपैकी सगळं मिक्स करायचं आहे। छान असं परतलं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे, 1 बटाटा आपण उकडून घेतलाय आणि साल काढून त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर, थोडी गार्निशिंगला ठेवायची आणि हे सगळं आपण मिक्स करायचं आहे। आणि ह्यात आपल्याला आता थोडंसं पाणी घालायचं आहे। 1 अर्धा कप घालूया, मिक्स करूया। आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं वाट बघायचं आहे कारण आपल्याला तो कॉर्न शिजला पाहिजे। बघूया आपण भाजी झाली आहे का। भाजी झालेली आहे। गॅस बंद करूया आणि आता आपण ती काढून घेऊया। कॉर्न कॅप्सिकमची भाजी तयार आहे। आपण गार्निश करूया कोथिंबीरीने। ही तुम्ही गरम गरम फुलक्याबरोबर खा, खूप सुंदर लागते। करायची आहे आणि मला लाईक आणि शेअर करायचं आहे आणि IFN मराठीला सबस्क्राइब करायचं आहे।